चिखली कृषी विभागाच्या कार्यालयासमोर हजारोच्या संख्येने शेतकऱ्यांचे ठिय्या आंदोलन। शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी घेतली आंदोलनात उडी। पीक विमा कंपनीचे बळीराजावर सुलतानशाही। जर आंदोलनाची दखल घेतली नाही तर एकही अधिकारी व कृषी कार्यालय आज येथे दिसणार नाही। नेते रविकांत तुपकर। पीक विम्याच्या रकमेसाठी कडाक्याच्या थंडीत शेतकरी बांधव कृषी विभागाच्या कार्यालयासमोर 13 जानेवारी पासून बेमुदत ठिय्या आंदोलनास बसले आहेत। आज शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी या उपोषणात उडी घेत अनेक मागण्याही केल्या। चिखली तालुक्यातील शेतकरी राजाचे अतोनात नुकसान झाले। या काळात अनेक शेतकऱ्यांनी आर्थिक परिस्थितीमुळे आत्महत्या केल्या। अनेकांसमोर मुलांचा शिक्षणाचा प्रश्न, मुलीचे विवाह, कोरोना काळात सावकाराकडून घेतलेले कर्ज अशा अनेक परिस्थितीला बळीराजा सामोरं जात आहे व त्यामध्ये वरून पीक विमा कंपनीमुळे बळीराजा अतोनात संकटात पडला आहे। म्हणून या संदर्भात अनेक शेतकरी विम्यापासून वंचित असल्याने स्वाभिमानी शेतकरी संघटनेने पीक विमा कंपनीविरोधात आंदोलनाचे हत्यार उपसले असून अनेक मागण्याही या आंदोलनादरम्यान करण्यात आल्या। जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत कृषी विभागाचे मैदान सोडणारच नाही अशी भूमिका शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी व्यक्त केली। यावेळेस स्वाभिमानीचे विनायक सरनाईक यांच्यासह सतीश सुडकर, प्रल्हाद देवडे, रामेश्वर चिकणे, आशू जमदार, गोपाळ गाडवे, पंजाब हाडे, पुरुषोत्तम हाडे यासह आदींनी चिखली कृषी कार्यालयासमोर कडाक्याच्या थंडीत बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू केले आहे। स्टार वन महाराष्ट्र न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी गफ्फार सर। या आंदोलनाची आज दिवसभरात दखल घेतलेली आहे ते तालुका कृषी अधिकारी कार्यालय तुम्हाला इथे दिसणार नाही एवढं तुम्हाला सांगतो। आणि माझं काय, मी बोलतो कमी काम जास्त करतो आणि तुम्हाला चांगल्या पद्धतीनं माहीत आहे शेतकऱ्यांच्या संयमाचा बांध जेव्हा तुटत असतो तेव्हा आम्ही पुढचा मागचा काही विचार करत नाही। इथं एकही अधिकारी तुम्हाला ठिकाणावर दिसणार नाही, कार्यालयसुद्धा ठिकाणावर दिसणार नाही। यांना वाटतं तेवढं सोपं नाही। या लोकांचं आणि या पीक विमा कंपनीचं साटेलोटं आहे, यांचा आर्थिक आपसामध्ये व्यवहार होतो म्हणून यांच्यावर कारवाई करायला धजावत नाही। वास्तविक पाहता पात्र असलेल्या शेतकऱ्यांना जर पीक विमा दिला नाही तर या संबंधित कृषी अधिकाऱ्यांनी या कंपनीवर गुन्हे दाखल करणं गरजेचं होतं, परंतु त्यांनी ते केले नाही। याचाच अर्थ असा आहे हे चाल ढकल करत आहेत आणि यांचं साठं लोट आहे। मी स्वतः या आंदोलनामध्ये आज उडी घेतलेली आहे आणि प्रशासनाला माहिती आहे जेव्हा आम्ही स्वतः आंदोलनामध्ये उतरतो त्यावेळी काय होतं, आम्ही राज्याचं सरकार झुकवणारी माणसं आहोत। या पीक विमा कंपनीला ताळ्यावर आणल्याशिवाय आम्ही इथून मैदान सोडणार नाही अशी आमची भूमिका आहे।